नमस्कार, स्वागत आहे सविताज आर्ट वर्ल्ड चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मॅक्रमेच्या साहाय्याने फ्लॉवर हँगिंग कसे करायचे ते. त्यासाठी लागणारे साहित्य: हिरव्या रंगाचे 4 मीटरचे 8 दोरे, त्याच रंगाचे 60 इंच लांबीचे 4 दोरे, त्याच रंगाचे 1.5 मीटरचे 2 दोरे आणि आता केसरी कलरचे 60 इंचचे 16 दोरे, 4.5 इंच व्यासची एक रिंग आणि 16 छोटे मणी आणि 16 लटकन. पाहूया आपण फ्लावर हँगिंग कसे करायचे ते. सर्वात प्रथम जे आपण 4 मीटर लांबीचे 8 दोरे घेतलेले आहेत ते मध्ये बांधून घ्यायचे. मध्य काढून त्या 8ही दोऱ्यांचा मध्य काढायचा आणि तो दुसऱ्या दोऱ्याच्या साहाय्याने बांधून त्याच्यावरचे जे आपण 1.5 मीटरचे दोरा घेतलेला आहे त्याचा मध्य काढून परत दुसऱ्या त्या दोऱ्याने गाठ मारून घ्यायची. या प्रकारे पाहून घ्या नीट. 1.5 मीटरच्या दोऱ्याने आपण जे 4 मीटरचे दोरे आहे त्याच्यावरती मध्य काढून गाठ घालून घेणार आहोत. इथे दुसऱ्या कलरची मी गुलाबी दोरा वापरून मी गाठ घातलेली आहे. ते तात्पुरता मी ठेवणार आहे, नंतर तो दोरा काढून टाकायचा आहे आपण. अशा प्रकारे 1.5 मीटरच्या दोऱ्याच्या साहाय्याने आपण इथे फुल नॉट घालून घेणार आहोत. पहिल्यांदा डावीकडून उजवीकडे आणि नंतर उजवीकडून डावीकडे. अशा प्रकारे ही फुल नॉट इथे तयार होईल. अशीच आता फुल नॉट आपण पुढे घालत जाणार आहोत. साधारण 4.5 इंच लांबीची आपण फुल नॉट घालून घेतलेली आहे इथे. तसंच दुसऱ्या दोऱ्याने दुसऱ्या बाजूने फुल नॉट घालून घेणार आहोत. या प्रकारे बघू शकता. आणि मधला जो गुलाबी कलरचा दोरा होता तो काढून टाकलाय आता. आता ते दोरे गाठ घालून झाल्यानंतर फुल नॉट आपण खाली इथे दुसऱ्या दोऱ्याच्या साहाय्याने राऊंड करून दोरे घट्ट करून घेणार आहोत आणि मेणबत्तीच्या साहाय्याने गरम करून टोक तिथे आपण चिटकवून घेणार आहोत. नंतर पुढे आपण 4 दोरे घेऊन त्याची हाफ नॉट घालून घेणार आहोत. डावीकडून उजवीकडे मधले 2 दोरे सोडून आपण उरलेल्या 2 दोऱ्यांनी डावीकडून उजवीकडे गाठ घालून घ्यायची. ही झाली हाफ नॉट. अशीच आपण हाफ नॉट पूर्ण घालून घेणार आहोत पुढे देखील. साधारण 6 ते 7 इंच लांबपर्यंत आपण ही हाफ नॉट अशाच प्रकारे घालून घेणार आहोत. ही हाफ नॉट घालून घेतल्यानंतर इथे स्प्रिंगच्या प्रमाणे डिझाईन तयार होत जाते. गोल गोल आकार स्प्रिंग तयार झाल्यासारखी इथे डिझाईन तयार होते. डावीकडून उजवीकडे अशा प्रकारे आपण ही हाफ नॉट घालत जाणार आहोत. पाहू शकता. प्रत्येक गाठ घातल्यानंतर दोरे घट्ट करून घ्यायचे आहेत. याशी आपण हाफ नॉट घालत जाणार आहोत डावीकडून उजवीकडे. अशा प्रकारे हाफ नॉट घालून आपण 6 ते 7 इंच घालून तयार करून घेणार आहोत डिझाईन. मी मागे म्हटल्याप्रमाणे इथे हाफ नॉट घालत घेतल्यानंतर इथे तुम्हाला पुढे स्प्रिंगच्या सारखी डिझाईन गोलाकार तयार होत जाताना दिसेल. हे पहा, 6 ते 7 इंच मी घालून घेतलेले आहे नॉट आणि नंतर पुढे आपण आता इथे मणी घालणार आहोत. ही स्प्रिंग सारखी आपण डिझाईन तयार झालेली दिसेल. आता 6 ते 7 इंच झाल्यानंतर मणी कसा घालायचा ते पाहूया. मधल्या 2 दोऱ्यामध्ये आपण जे मणी घेतलेले आहेत छोटे ते घालून घेणार आहोत आणि परत आपण हाफ नॉट घालणार आहोत पुढे. परत आपण 6 ते 7 इंच लांब हाफ नॉट घालत जाणार आहोत. मधले जे 2 दोरे त्याच्यामध्ये आपण मणी घालून घ्यायचं आहे आणि हाफ नॉट घालत जायचे परत. अशा प्रकारे तुम्हाला डिझाईन पाहायला मिळेल. आणि प्रत्येक मणी घालताना लांबी चारही बेल्टची जी लांबी आहे ती तपासून घ्यायची, जेणेकरून एक मणी वर एक मणी खाली असं होणार नाही. सगळे मणी एका लेवलमध्ये येतील. व्यवस्थित जुळवून प्रत्येक मणीची लेवल एकसारखी आहे का नाही ते तपासून घ्यायचं आहे आणि मग पुढे डिझाईन कंटिन्यू करायची, जेणेकरून दिसायला सगळ्या मणींची उंची समान असेल. असेच आपण पुढे 6 ते 7 इंच लांब बेल्ट करून परत मणी घालून घेणार आहोत. अशा प्रकारे मणी घालून आपण
3 ते 4 वेळा मणी घालून घेणार आहोत इथे. मी इथे 4 वेळा मणी घालून साधारण 30 ते 32 इंच लांबीचा मी बेल्ट तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी जास्त लांबी करू शकता. मी इथं साधारण 33 इंच लांबीचा बेल्ट तयार करून घेतलेले, चारही एका लेवलचे. आणि आता आपण त्याच्यामध्ये रिंग अडकवणार आहोत. त्याच्यासाठी आपण रिंग घालताना आपण त्याच्यावरती लॉक अँड नॉट कशी घालायची करून घ्यायची ती पाहूया. प्रत्येक एकेका दोऱ्याने आपण इथे आता लॉक अँड नॉट घालून घेणार आहोत. या प्रकारे हा एक दोरा आपण घालून घेतलेला आहे लॉक हँडच्या साहाय्याने. आता आपण दुसरा घालणार आहोत. तुम्हाला जर बेसिक गाठी लक्षात येत नसतील या, तर तुम्ही माझे पहिले व्हिडिओ बघू शकता. त्याचे मी लिंक हवे असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही चेक करू शकता. या अशी आपण प्रत्येक एक एक दोरा घेऊन त्याची आपण लॉक अँड नॉट घालून घेणार आहोत इथे. असेच आपण उरलेल्या 2 दोऱ्याची पण लॉक अँड नॉट घालून घेणार आहोत. तुम्ही सावकाश पाहून घ्या हे लॉक अँड नॉट कशी आहे ती. प्रत्येक एक एक दोरा घेऊन आपण आणि प्रत्येक गाठ घातल्यानंतर लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक ठिकाणी दोरे घट्ट करून घ्यायचे, कारण हे मायक्रॉन नायलॉन प्रकार असल्यामुळे गाठी सुटत राहतात. त्यामुळे तुम्ही घट्ट करून घ्यायचे प्रत्येक ठिकाणी दोरे, गाठी सुटणार नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे आपण आता आपण एक बेल्ट तयार करून घेतलेला आहे रिंगवरती. आपण आता उरलेले 3 बेल्ट पण याच प्रकारे लॉक हँडच्या साहाय्याने करून घेणार आहोत. पाहून घ्या सावकाश. हे आपण इथे लॉक हँडच्या साहाय्याने चारही दोरे आपण गाठ घालून घेतलेले आहेत. उरलेले 3ही बेल्ट आपण इथे रिंगवरती अशाच प्रकारे लॉक अँड नॉट घालून करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी इथे उरलेले 3ही बेल्ट इथे नॉट घालून घेतलेले आहेत, लॉक अँड नॉट. आता पुढे आपण उरलेले जे आपले कट केलेले 60 इंचचे दोरे होते ते आपण याच्यावरती घेणार आहोत. त्या अगोदर आपण या चारही दोऱ्यांच्या आपण फुल नॉट घालून घेणार आहोत, कारण जर गाठ नाही घातली तर दोरे सुटत राहतील. पहिल्यांदा डावीकडून उजवीकडे आणि नंतर उजवीकडून डावीकडे फुल नॉट घालून घ्यायचे प्रत्येक बेल्टची, जेणेकरून गाठी सुटणार नाहीत. आता याच्यावरती आपण 60 इंचचे जे दोरे कट करून घेतले होते ते आता इथे वाढवून घेणार आहोत आपण लॉक हँडच्या साहाय्याने. प्रत्येक दोऱ्याचा मध्य काढून इथे रिंगच्या बाहेरील बाजूने आतमध्ये घेऊन लूप तयार करायचा आणि त्यामधून उरलेला दोरा ओढून घ्यायचा आहे. या प्रकारे आपण लॉक अँड नॉट घालून दोरे वाढवून घेणार आहोत. असेच इथे मी एका कलरचे 4 दोरे वाढवणार आहे, केसरी कलरचे 4. आता उरलेले जे आपण हिरव्या पोपटी रंगाचे जे 4 दोरे होते ते प्रत्येकी बेल्टच्या बाजूला एक एक दोरा आपण वाढवून घेणार आहोत. पाहू शकता मी इथे बेल्टच्या बाजूला एक एक दोरा इथे वाढवून घेतलेला आहे आणि मध्ये आपण केसरी कलरचे 4 दोरे घातलेले आहेत. आता उरलेले जे आपले दोरे आहेत सगळे त्याचे आपण फुल नॉट घालून घेणार आहोत. त्यासाठी जे आपण बेल्टची नॉट घातलेली आहे त्याच्या बाजूचे 2 दोरे घ्यायचे आणि त्यांच्या 4 दोरे म्हणजे 2चे 4 दोरे इथे तयार होतात, त्याचे आपण फुल नॉट घालून घेणार आहोत. मधले 2 दोरे सोडून बाजूचे 2 दोऱ्याच्या साहाय्याने पहिल्यांदा डावीकडून उजवीकडे आणि परत उजवीकडून डावीकडे नॉट घालून घ्यायची. या प्रकारे ही झाली फुल नॉट. अशाच पद्धतीने आपण पूर्ण रिंगला राऊंड करून घेणार आहोत उरलेल्या सगळ्या दोऱ्यांचा. या प्रकारे फुल नॉट घालून घ्यायचे. एक राऊंड आपण तयार करून घेतलेला आहे इथे सगळ्या दोऱ्यांचा. प्रत्येकी 4 दोरे घेऊन आपण ही एक एक नॉट घालायची आहे. आता पुढच्या राऊंडला आपण वरच्या ज्या 2 गाठी आहेत त्याचे 2 दोरे प्रत्येकी घेऊन फुल नॉट घालून घेणार आहोत. वरच्या 2 गाठींपासून 2 दोरे घ्यायचे आणि 4 दोऱ्यांची आपण इथे फुल नॉट घालून घ्यायची. अशाच प्रकारे आपण पुढचे राऊंड करत जाणार आहोत. 2 गाठींचे 2 दोरे घेऊन 4 गाठीपासून
चार दोऱ्यांपासून आपण एक गाठ तयार करणार आहोत. पुढे पण हे पाहू शकता तुम्ही, 4 दोरे मी घेतलेले आहेत आणि त्याची गाठ घालून घ्यायची फुल. असे आपण पुढचे राऊंड तयार करून घेणार आहोत. प्रत्येकी एक एक राऊंड पूर्ण करून पुढे तयार करत जायचं, जेणेकरून दोऱ्यांचा गोंधळ होणार नाही. या प्रकारे पुढे गेल्यानंतर आपल्याला ही अशी डिझाईन तयार झालेली बघायला मिळेल. मी फुल नॉट घालून हे घेतलेले आहे. साधारण 7 ते 8 इंच लांब घेतलेली आहे मी तयार करून. ही तुम्हाला हवी असेल तुम्ही कमी जास्त लांबी करू शकता. त्याच्यानंतर इथे आपण प्रत्येकी कलरचे दोरे घेऊन फुल नॉट परत घालून घेणार आहोत. इथे आपण एकेका कलरचे 8 दोरे घेऊन इथे फुल नॉट घालून घेणार आहोत. मध्ये 4 दोरे सोडायचे आहेत आणि कडेचे 2-2 दोरे घेऊन फुल नॉट घालायची आहे. या प्रकारे डावीकडून पहिल्यांदा उजवीकडे आणि मग उजवीकडून डावीकडे. या प्रकारे आपण पूर्ण राऊंड हा असा करून घेणार आहोत इतरही दोऱ्यांचा. प्रत्येकी कलरचे 8 दोरे घ्यायचे आहेत. मध्ये 4 दोरे सोडून बाजूला 2-2 दोऱ्यांच्या साहाय्याने आपण फुल नॉट घालून घेणार आहोत. हे करत असताना व्यवस्थित दोऱ्यांचं लक्ष ठेवायचं आहे, कारण दोरे जवळ असल्यामुळे इकडचे दोरे तिकडे, तिकडचे दोरे इकडे होऊ शकतात. त्यामुळे करताना व्यवस्थित लक्ष देऊन सावकाश करून घ्यायचं आहे हे. या प्रकारे फुल नॉट घालून आपण हा तयार करून घेतलेला आहे राऊंड, पाहू शकता. आता इथे आपण वरती जसे आपण बेल्टला हे केले होते, राऊंड करून घेतला होता तयार, तसा आपण इथे खाली सगळे दोरे बांधून राऊंड करून घेणार आहोत. इथे पाहू शकता वरती आपण बेल्टच्या वेळेला जसा राऊंड करून घेतला होता तसा इथे राऊंड करून घ्यायचा आहे. एक दोरा घेऊन तुम्ही आहे ते दोरे त्यातला एक दोरा घेऊ शकता, किंवा एक्स्ट्राचा दोरा वाढवून तुम्ही तिथे अशा प्रकारे दोरा घट्ट करून राऊंड करून घेऊ शकता. घट्ट बांधून घ्यायचं इथे आणि मेणबत्तीच्या साहाय्याने इथे टोक गरम करून घ्यायचं आहे. पाहून घ्या, या प्रकारे इथे करून घेतलेला आहे. आणि आता खालचे जे जादाचे दोरे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या लेंथ मध्ये ठेवून तिथे लटकन घालून घ्यायचे. प्रत्येकी 2 दोरे घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये लटकन घालून मेणबत्तीवरती गरम करून टोकं चिटकवून घ्यायचे आहेत. मी आता इथे 3 थर केलेले आहेत लटकनचे, कमी लांबीचा, मध्यम लांबीचा आणि जास्त लांबीचा. तुम्हाला हवे तर तुम्ही 1 किंवा 2 आणि किंवा 3ही करू शकता. या प्रकारे दिसायला होईल नंतर लटकन लावल्यानंतर खाली. तुम्ही पाहू शकता हे लटकन लावल्यानंतर खाली असे थर दिसतील 3. 1, 2, 3 हे थर असे पाहायला मिळतील. अशा प्रकारे हे आपलं मॅक्रामेच्या साह्याने फ्लॉवर हँगिंग करून तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला कसं वाटलं ते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आणि माझे इतर व्हिडिओ तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.